रत्नागिरीमध्ये कामाच्या ठिकाणी भाचा फोनवरती बोलतो याच रागातून मामानं भाच्याचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली। ही दुर्दैवी आणि संतापजनक घटना रत्नागिरी मिरकरवाडा येथे घडली। ही घटना 2 ऑगस्टच्या दुपारच्या सुमारास घडली। अवघ्या 4 तासामध्ये रत्नागिरी पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या। प्रिन्स मंगरू निषाद, वय वर्ष 19, राहणार गोरखपूर उत्तर प्रदेश असं खून करण्यात आलेल्या युवकाचं नाव आहे। हा खून करून पळण्याच्या बेतामध्ये असलेल्या एकाला रेल्वे स्थानकामधून तर एकाला घटनास्थळावरून पोलिसांनी ताब्यात घेतलं। या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आली। ही सगळी धक्कादायक घटना रत्नागिरी मिरकरवाडा येथे घडलेली आहे। रत्नागिरी मिरकरवाडा परिसरात खडक मोहल्ला येथे एका मोबाईलच्या दुकानाचं काम गेल्या काही दिवस सुरू असतानाच या प्रकरणात मुख्य संशयित म्हणून नीरज निषाद आणि त्याचे साथीदार अनुज चौरसिया आणि रविकुमार भारती, सर्व राहणार गोरखपूर उत्तर प्रदेश, या तिघांना रत्नागिरी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे। उत्तर प्रदेश गोरखपूर येथील काही कामगार तिथे गेले काही दिवस काम करत आहेत। फर्निचर बनवण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू आहे आणि याच ठिकाणी मृत्यू झालेला प्रिन्स निषाद आणि त्याचा मामा अन्य काही कामगार काम करत होते। मात्र आपला भाचा प्रिन्स हा सतत मोबाईलवर बोलतो याच कारणातून शनिवारी दुपारच्या सुमारास त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं आणि याच ठिकाणी मोठी हाणामारी देखील झाली। संतप्त झालेल्या हैवान बनलेल्या मामानं सुतारकामात वापरली जाणारी आरी थेट प्रिन्सच्या छातीमध्ये खुपसली आणि हा घाव इतका मोठा होता की प्रिन्स याचा जागीच मृत्यू झालाय। नीरज निषाद आणि अनुज चौरसिया हे दोघे संशयित आरोपी असलेले कामगार यांनी घटनास्थळावरून पळ काढला। यातील एक रत्नागिरी रेल्वे स्थानकामधून पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे। सध्या 3 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे। हे प्रिन्स निषाद, ज्याचा खून झाला, आणि इतर 3 जे गोरखपूर उत्तर प्रदेशचे राहणारे आहेत आणि पुढील तपास पोलीस करत आहेत। ज्याने मारलं आणि जो मयत झाला त्याचा नाता आहे असं? जो मयत आहे प्रिन्स निषाद, त्याचा नीरज निषाद हा एक व्यक्ती, त्या तिघे जे आम्ही ताब्यात घेतलेले त्याचा हा मामा होता आणि पुढील तपास पोलीस करत आहे। काय नेमकं कारण आहे गुन्ह्याचं? आरोपींची नाव नीरज निषाद, अनुज चौरसिया आणि रविकुमार भारती तिघांची नाव आहे आणि टोटल सकल तपास झाल्यावर पोलीस यावर जो काय निर्णय घेतील। आरोपी एक आहे की 3 आहेत? मूळ आरोपी एक आहे की 3 आहेत? आम्ही 3 जणांना या गुन्ह्याच्या संदर्भात आम्ही ताब्यात घेतलेला आहे। पुढचा तपास करत आहोत। मारण्याचे कारण काय असेल? मारण्याचे कारण सध्या जे कारण समोर येत आहे की प्रिन्स निषाद त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलायचा फोनवर आणि त्या बोलण्याच्या वादावरून हा मर्डर झाला असावा असं प्रथम निदर्शनास येत आहे। थोडं प्रेम प्रकरणाचा त्याला हे आहे का थोडासा तो अँगल सध्या तरी दिसून येतोय। पुढे आम्ही तपास। दरम्यान या सर्व प्रकरणाचा रत्नागिरी पोलीस आणि रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि सोबतच रत्नागिरी शहर पोलीस निरीक्षक विवेक पाटील अधिक तपास करतायत। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, रत्नागिरी।